नमस्कार मित्रांनो, मी दर्पण घाटकर आणि तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल कोकणी रंगमंच। तर आम्ही आज खाडीवर आलो आहोत कुर्ल्या आणि मासे पकडायला। तर कुर्ल्या पकडण्यासाठी काय आम्ही झिले आणलेले आहेत, टाकलेले आहेत आता, आणि मासे पकडण्यासाठी जाळे टाकलेले आहे। तर चला आज काय बघू भेटतं का। तर चला मग। बघा मित्रांनो, त्याने तिकडे जाळं टाकलेलं आहे माशाचं, तिकडे मासे पकडतोय ते। तिकडून इथपर्यंत असं जाळं टाकलेलं आहे माशाचं। हा बघा मित्रांनो, आता जिला टाकलेला आहे कुर्ल्यांसाठी, तर तो काढतोय। काय नाही त्याच्यात, परत टाकला त्याने, थोड्या वेळाने परत उचलणार। पुढे दुसरा टाकलेला आहे, हा बघा इथे आहे। नाही, याच्यामध्ये पण कुर्ली नाही आहे। मित्रांनो, त्याने ते तिथं जाळं लावलेलं होतं, मगाशी बघितलं असाल तुम्ही। तर तो आता तिथून, या समुद्रातून तो ते झाड आहे ना तिथे गेला आहे। मी दाखवतो तुम्हाला झूम करून। हा बघा, हे झाड आहे ना उंच, झुपकेर, तो तिथे गेला आहे मासे पकडायला। तो आता इथून एवढा दिसत नाही आहे, पण तो आल्यावर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन। एवढ्या पाण्यातून तो तिकडे गेला आहे माशांचं जाळं घेऊन मासे पकडायला। 20 मिनटं झालेले आहेत आणि तो आता झेला काढतोय परत, पण नाही आहे याच्यात पण कुर्ली। परत टाकणार, आता थोड्या वेळाने परत बघणार कुर्ली आलेली आहे की नाही ते। तो तिथे मासे पकडायला गेलेला होता, त्याने तिथे जाळं लावून मासे पकडून तो आता, हा बघा इथे दिसत असेल तुम्हाला, तो आता तिथून एवढ्या पाण्यातून उंच तो तिथे जातोय मासे पकडायला परत। या ठिकाणी इथे झाडं आहेत ना, तिथे जातोय तो। तिथून मासे पकडून परत तो इकडे येईल, किंवा अजून कुठे जाईल काय माहीत नाही मासे पकडायला। तर तो आल्यावर मी तुम्हाला दाखवेन त्याने किती मासे पकडले आहेत ते। थोडा वेळ झालेला आहे, आता आम्ही ते झिले टाकलेले आहेत कुर्ल्यांसाठी, ते परत बघायला चाललो आहोत की कुर्ली आली आहे की नाही ते बघायला चाललो आहोत। बघूया आता, आले आहे, एक कुर्ली आलेली आहे। आणि वरती आहे, हे बघा मित्रांनो, कुर्ली, अशा कुर्ल्या येतात बघा, केवढी मोठी आहे ते। हा केला। तर मित्रांनो, मोठी कुर्ली भेटलेली आहे, बघू शकता। आणि पुढं हे बघा कुर्ली दाखव। बंद कर, ना। तर ते कुर्ली पकडून झालेली आहे आणि आता तो पजीला परत टाकतोय कुर्ली पकडण्यासाठी, टाकलेला आहे। आता थोडा वेळ झाला की परत बघणार येऊन कुर्ली लागली की आहे। तर तो आता टाकलेला आहे आणि आता दुसऱ्या झिला टाकले, तिकडे बघायला जातोय त्या झिल्यामध्ये कुर्ली आली आहे की नाही ते। याच्यामध्ये कुर्ल्या आहेत, 2 कुर्ल्या आहेत। आता बघूया ह्या जिल्ह्यामध्ये आहे का ते।
या जिल्ह्यामध्ये नाही आहे मित्रांनो, तर हा जिल्हा परत टाकतोय. तर चला पुढच्या जिल्ह्यामध्ये बघूया आहे का. टाकलेलं आहे, यामध्ये सुद्धा नाही. परत टाकलेलं आहे. आतापर्यंत 2 जिल्ह्यामध्ये कुर्ल्या भेटल्या आहेत. मोठ्या आहेत आणि त्या छोट्या पण आहेत मित्रांनो. तर मित्रांनो तो मासे पकडायला गेला होता तिकडे, तर तो आता आलेला आहे. हे पूर्ण तो तिथे गेला होता आणि तो तसा तिकडून फिरत हा बघा इथे आलेला आहे. आता बघूया त्याच्या झाबलीमध्ये किती मासे भेटले ते. तर मित्रांनो तो आता समुद्रातून आलेला आहे आणि त्याने ही एवढी मच्छी त्या जाळ्यामध्ये पकडलेली आहे. आणि एक कुर्ली आहे आतमध्ये मोठी. मासे अजून जिवंत आहेत. हा बघा जिवंत आहे मासा. इकडे मुशी आहे बाजूला, शिंगटी आहे. हे बघा या जाळ्यामध्ये ते मासे पकडले आहेत. असं असतं झालं मासे पकडण्याचं. हे पाण्यात सोडले की त्यात मासे येऊन अडकतात. शिंगटी नाही, हो शिंगटी आहे ती. ह्या बॉयर आहे. ह्या बॉय शिंगट्या 2 आहेत. कसे तुक ना कुठलं इथं लागलं. आता आम्ही एवढे जिल्हे चेक केले, त्या एवढ्या जिल्ह्यांमध्ये एकही कुर्ली भेटली नाही आम्हाला. तर आता परत टाकलेत ते, बघू आता भेटतंय का परत. तर चला थोडा वेळ वाट बघू परत आपण. तर मित्रांनो थोडा वेळ झाला आहे, 15-20 मिनटं. तर परत आता आम्ही काढून निघणार आहोत घरी. आम्ही काढतोय. जे कुर्ल्यांसाठी खायला टाकलं होते त्याने काढून टाकलं आहे. आता निघणार आहोत घरी. तो कुठलतोय आता एक एक कडून काढायला चाललो आहोत. कुर्ली भेटली तर ठीक, तर आम्ही घरी जायला निघालो आहोत. हा इथे आहे काय मित्रांनो. तर आता यामध्ये सुद्धा आहे का ते बघू. यामध्ये सुद्धा नाही. हा इथे काय हाय. याच्यात सुद्धा नाही आहे. मित्रांनो हा लास्ट आहे. तर बघूया ह्याच्यात सुद्धा आहे का ते. याच्यात सुद्धा नाही. तर चला सर्व काढून झालेले आहेत मित्रांनो, आणि आता आम्ही घरी जाणार आहोत. तर मित्रांनो आता आम्ही निघालो आहोत घरी जायला. तर पाणी सुकतीचं असल्यामुळे आम्हाला आत्तापर्यंत 2 आणि ती एक जाळ्यात अडकलेली 3 कुर्ल्या मिळाल्या आहेत. आणि मासे जरा भेटले आहेत म्हणण्यापैकी बरे. तर मग चला आता आम्ही निघालो आहोत. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक
आणि जास्तीत जास्त शेअर करायला बघा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.